श्रीमन्महागणाधिपतये नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। सर्वदेवेभ्यो नमो नमः। विनायकं गुरुं भानं ब्रह्म विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये ब्रह्मानन्दं परमस्पदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्ककृतशेखराय वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं जगदम्बा माता की रत्नाकरां धौतपदां हिमालयकिरीटिनीं ब्रह्मराजर्षिरत्नाढ्यां वन्दे भारतमातरं। भारतमाता की जय। कृष्ण हरि जय जय राम राजा राम। राम कृष्ण हरि जय जय राम राजा राम। राम कृष्ण हरि जय जय राम राजा
कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम
जगदम्बा माता गोव्यामध्ये कीर्तन म्हणजे गाणं असलं पाहिजे. यथामती यथाशक्ती प्रयत्न करेन, पण असे साधीदार असतील तर नक्की होईल. जे ऐकून येत नाही ते ऐकून ऐकायचं, जे ऐकून येत नाही ते ऐकून ऐकायचं.
ज्याचं आचरण मंगल आहे किंवा ज्याच्या आचरणाचा आदर्श घ्यावा असं मंगल करता म्हणून गणपतीचा पूर्वग्रह, मंगलाचरणाचा पूर्वग्रह. या पठडीमधला म्हणजे ज्यांना कीर्तनाची सवय आहे, अर्थात गोव्यात आहे, ज्यांना कीर्तनाची सवय आहे त्यांच्यासाठी ओळखीचा नवे नवे पाठ असलेला, कधी कधी अर्थाकडे पाठ असलेला आहे. काय म्हणतात? देव गजानन ठाई प्राण्या देव गजानन ठाई. कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. कुठल्याही कार्याच्या आरंभाला कोणाचं चिंतन करावं? गजानन गणेशाचं चिंतन करावं. कोण आहे ही मूर्ती? म्हणजे गजमस्तक, सुपासारखे कान, मोठं पोट. पण या मोठ्या पोटाला काही अर्थ आहे बरं? जास्त लोकांची निघतात म्हणतात महाराज आम्ही लंबोदर, ते चुका पचवतात. आपण काय पचवतो त्याचा त्यांनी विचार करायचा. पण लंबोदर, हातामध्ये अंकुश, नेत्रपारी, ह्या गणपतीच्या मूर्तीचा विचार केला म्हणजे ह्या गणपतीच्या विग्रहाचा विचार केला म्हणजे गणेश तत्वाच्या विग्रहाचा विचार केला. गणपती म्हणजे कोण आहे? हो, साधे सुधे गणपती म्हणजे देव नाही. आपल्या घरी 10 दिवस बसतात आणि मग जातात, तेवढ्या पुरतं नाही. संपूर्ण सृष्टीचा चालक, पालक आणि मालक आहे तो गणपती. आपण म्हणतो हत्तीच्या तोंडासारखा देव असू शकतो का? पण हे आपल्याला नाही कळत, संतांना कळत. संत काय म्हणतात? ओंकार प्रधान. गणपती कोण आहे? हो, सृष्टीच्या निर्मितीमध्ये सर्वात प्रथम अक्षर जे होतं ते ओंकार. आकारो मध्यमरूपम, अनुस्वार शांत रूपम. ओंकार जे तत्व आहे ते तत्व म्हणजे गणपती. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. हे तीन देवांचे जन्मस्थान. हे तीन देवांचे जन्मस्थान. बटन आहे मध्ये ऑन आणि ऑफ चॅनल मध्ये. ऑटो गेला तो ऑटो ठेवतो आहे. इंटरनल माइक ऑफ झाला नाही माझा आता. केबल काढली नाही. ऑनवर ठेवलं.
मूलाधार चक्रात आहे. आणि काय वर्णन करतात? त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः. म्हणजे ज्याला देहाचं बंधन नाही, ज्याला काळाचं बंधन नाही, असे निर्गुण निराकार शुद्ध बुद्ध नित्य मुक्त परब्रह्म परमात्मा ओमकार स्वरूप म्हणजे भगवान गजानन, ज्यांच्या संकल्पानं ही सृष्टी निर्माण झाली, ज्यांच्या अंशानं आपण निर्माण झालो. पण अवस्था कशी होते हो? ह्याच गणपतीपासून निर्माण झालेले आपण, जी गणपती बुद्धीची देवता आहे, ज्याच्यामुळे बुद्धी प्राप्त होते, पण ज्याच्यामुळे बुद्धी प्राप्त होते पण ती बुद्धी आमचीच आहे असा आविर्भाव करून बुद्धिराजाबद्दलच प्रश्न करणारे जास्त इथले लोक होत ना. माणसाला हत्तीचं मस्तक लावता येतं का? आपलेच लोक विचारतात. म्हणून बऱ्याच वेळा म्हणतो, आमच्या धर्माची हानी जितकी आम्ही केली तेवढी कुणी केली नसेल. पण काय होते, विग्रहातून काहीतरी ज्ञान घ्यावं, काहीतरी उपदेश घ्यावं, त्याचं प्रतीक म्हणून हा विग्रह आहे. सुपासारखे कान म्हणजे काय? सार सार को गही रहे. म्हणजे आपल्याकडे कसं असतं हो हिंदीमध्ये, की एक आपलं सूप असतं, सूप ज्याच्याने आपण पाखडतो. गुणवत्ता काय? कचरा कचरा बाहेर काढणे आणि धान्य धान्य गोळा करणे. असे सुपासारखे कान म्हणजे गणपती. असं आपण असावं. म्हणजे काय? शुद्ध मराठीत हलक्या कानाचं असू नये. किती महत्वाचा विषय हा. राष्ट्रीय, सामाजिक, धार्मिक पातळी जाऊ द्या, घराघरामधली 90% भांडणं हलक्या कानाची असल्यामुळेच होतात. 10 दिवस गणपती बसवायचा आणि त्याच गणपती समोर एकमेकाचे कान गणपतीच्या सोंगेत दुर्गा कानात हे का करतात? काहीतरी विचारपूर्वक आपल्या पूर्वजांनी उत्सव दिलेले आहेत. त्या गणपतीची अशी आराधना करू नये. मग मोठं पोट म्हणजे काहीतरी विचार करावा, काहीतरी चिंतन करावं आणि लोकांच्या चुका पोटात घालून त्यांना चांगलं चांगलं काहीतरी द्यावं, हा उद्देश म्हणजे गणपती आहे. पण हेही आपल्याला कळत नाही. म्हणून संत सरकार त्या गणपतीचं सतत ध्यान असलं पाहिजे. गणपतीच्या हातामध्ये मोदक आहे. मोदक म्हणजे काय नेमका गोल पेढा असतो, त्याला मोदक सरकला पाहिजे आणि ठेवायचं असं नाही का? मोदक म्हणजे मोदक हा शब्द कसा बनला हो? मोदक करोती इति मोदक म्हणजे जो मोद करतो
आपण काय विचार करतो, छान उकडले नाही, खूप जरा कमी आहे, आणि जसा भरभरून तूप म्हणजे आता इंदोरून आलो त्यामुळे जरा आठवण होते खाण्याची. पण कशासाठी मोदक हा प्रतीक दिलेलं आहे की आपल्या हातून गणपतीचे आम्ही पाईक आहोत, गणपतीचे आम्ही अंश आहोत, गणपतीचे आम्ही प्रतीक आहोत. असं काहीतरी घडावं म्हणून मोदक आम्हाला दिलेला आहे की आमच्याकडून काहीतरी जगाचं कल्याण झालं पाहिजे. हिंदी में एक बात कहते हैं कि जिसके जीने से हजारों जीते. ध्यान से सुनिए. असं इथे कोकणी आणि मराठी चालते, पण हिंदी येते असं गृहीत धरून मी बोलतो, कारण येतेच हो. मराठी जर माय असते तर हिंदी मावशी आहे. क्या कहते हैं कि जिसके जीने से हजारों जीते हैं, जिसके जीने से हजारों जीते हैं उसी का नाम जिंदगी है, वरना कौवे भी दूसरों के जख्म पर जीते हैं, क्या उसे जिंदगी कहीं नहीं. अशीच अवस्था असते की नाही आपल्याकडे. आपल्याला जास्त त्रास आपल्याकडे काय नाही याच्यापेक्षा शेजारच्याकडे काय आहे याचा होतो. एक माणूस डॉक्टरकडे गेला आणि म्हणाला, डॉक्टर साहेब जरा पोट गडबड आहे, पोट दुखतंय. प्रथम दर्शनी काय करतात डॉक्टर साहेब? गोळी दिली. 2 दिवसांनी पुन्हा आला, नाही साहेब काही फरक नाही पडला. थोडं अजून चाली, इंजेक्शन दिलं. पुन्हा 2 दिवसांनी आला, काय नाही होत. सलाईन लावलं, टेस्ट करवल्या, सगळ्या टेस्ट नॉर्मल. आपण म्हणतो सगळ्या टेस्ट करवल्या, काही निघालं नाही, तर खिशातला पैसा एवढंच निघालं. ते झालं, तेही नॉर्मल. डॉक्टरला कळेल काय होतंय. मग शेवटी डॉक्टरला विचारलं, हे कधीपासून दुखतंय ते सांग. म्हणजे शेजारच्यानी काय घेतली त्या दिवसात. ही आमची अवस्था. त्यामुळे आपल्याला काय नाही याचा त्रास नाही होत, समोरच्याकडे काय आहे याचा जास्त त्रास. त्यामुळे गणपतीचा विचार करत असताना, गणपतीची पूजा करत असताना, गणपतीचा अभिषेक करत असताना आपण जगामध्ये किती लोकांना मोद देण्याचा, म्हणजे आनंद देण्याचा, त्यांचे कष्ट दूर करण्याचा किती प्रयत्न केला हा एकदा विचार करावा. म्हणजे मोदक खाणं म्हणजे किती जबाबदारीचं काम आहे हे आपल्याला कळेल. त्याच्यानंतर गणेशाच्या हातामध्ये असतं ते अंकुश. अंकुश म्हणजे अंकुश हे नियमनासाठी, अंकुश म्हणजे मर्यादेचं प्रतीक आहे. कोणी सैरभैर वागत असेल, नको तसा वागत असेल, तर त्याला मर्यादेत आणणं, त्याचं नियमन करणं, त्याचं नियोजन करणं, म्हणजे त्याचं मॅनेजमेंट करणं, याला म्हणतात अंकुश. आणि गणपतीच्या हातात फक्त अंकुश नाहीये, तो पाशही आहे, पाशांकुश. का? जो समजत असेल त्याच्यासाठी अंकुश, जो समजत नसेल त्याच्यासाठी पाश. त्यामुळे गणपतीची पूजा करत असताना आपण किती नियमांमध्ये राहतो, आपल्या जीवनाचं नियोजन आपण कशा पद्धतीनं करतो हा विचार करण्याची फार गरज असते. इथं बरेच लोक असे असतात, आमच्या गुरुजी म्हणायचे साठी कशासाठी आली हेच कळत. एक 90-95 वर्षाचे जर्जर आजोबा, आजोबा कुठं चालला? काय कुठे चालला? कीर्तनाला. तुला ऐकू येतं का? नाहीये, म्हणूनच चालतोय. असं नाही करायचं. आमच्या भारतीय अध्यात्मशास्त्राला अपेक्षित आहे ते म्हणजे जीवनाचं नियोजन, जीवनाचं ध्येय, जीवनाचं मॅनेजमेंट. आपण काय करतोय, कशा पद्धतीनं करतोय
शास्त्रामध्ये सांगितलंय ब्रह्ममुहूर्ती उठावं. माणूस नाही उठला, पक्ष्यांची गिरगिरी सुरू होते. बरोबर ब्रह्ममुहूर्ताला पक्ष्यांचा आवाज नक्की येतो, माणसाचा येतो की नाही माहिती. असे अनेक नियमन आहेत जी धर्माने आम्हाला घालून दिली, जी गणपतीनं आम्हाला घालून दिली. कारण तो गणपती आहे. आमच्या धर्माने गणपतीला पहिले पूजावं हे का सांगितलं? कारण आमच्या धर्माला काय अपेक्षित आहे? तो गणपती आहे, म्हणजे तो अनेकांना एकत्र घेऊन चालतो, म्हणून त्याची पहिली पूजा. तो गणेश आहे, तो गणांचा अधिपती आहे. तो संघटन करून त्याचं नेतृत्व करून योग्य ते मार्गदर्शन करतो, म्हणून गणपतीची पूजा पहिली. आमची अवस्था काय असते? जितके मोठे आम्ही तेवढे कमी आम्ही. काकाशी माझं पटत नाही, मामाकडे मी जात नाही, आत्या माझ्याकडे येत नाही, आजीला मी बघितलं नाही, आणि मग गणपतीची पूजा करायची. पण खरंच कोकणामध्ये ही पद्धत फार छान आहे. संपूर्ण कुटुंब वर्षभर कुठं का असे ना गणपतीला गावी येतात. फार स्तुत्य, फार काय म्हणतात, संतोष वाटतो, बरं वाटतं, आनंद वाटतो की कुठेतरी गणपतीची संघटन शक्ती शिल्लक आहे. लोकमान्य टिळकांनी गणपती निवडला तो ह्यासाठी निवडला की तो गणपती आहे, त्याच्यामध्ये संघटन चातुर्य आहे, याच्यामध्ये संघटन कौशल्य आहे. आणि अर्थात हे व्यावहारिक विषय जर बाजूला केले तर तो विघ्नहर्ता आहे. सुखकर्ता दुःखहर्ता दोन्ही आहे. आणि फळीवर बंधन आहे, फळीवर वंदना नाही. संपूर्ण जगाचं आद्य स्वरूप म्हणजे गणपती आहे. ज्याच्या संकल्पातून, ज्याच्या नियमनातून, ज्याच्या नियोजनातून त्रिदेवांचा उदय झाला, ज्यांच्या त्रिदेवांच्या नियोजनातून जगाची निर्मिती झाली, जगाचं पालन होतं, विश्वाचा संहार होतो, अशा संपूर्ण जगाचे आद्य तत्व म्हणजे गणपती. आता आपण म्हणतो जे पिंडी ते ब्रह्मांडी. आता ब्रह्मांडात जर गणपती असेल तर आमच्या शरीरात कुठे? त्या मूलाधार चक्रामध्ये गणपतीचा वास. ज्या चक्रामध्येच आपल्या शरीराची सगळी ऊर्जा केंद्रीकृत केलेली आहे, आपल्या शरीराची संपूर्ण ऊर्जा जिथे ठेवलेली आहे त्या मूलाधार चक्राशी गणपती आहे. का? कारण जसं सृष्टीच्या आद्यस्थानी गणपती असेल तर आमच्या शरीराच्या आद्यस्थानी सुद्धा गणपती असेल. मूलाधार चक्र आमच्या अध्यात्मशास्त्रानं आम्हाला 7 चक्र दिली शुद्धीकरणासाठी, आमच्या जीवनाच्या उत्थानासाठी. आणि तिथे सुद्धा जर सुरुवात करायची असेल तर पहिले गणपतीची साधना करावी लागते, गणपतीची उपासना करावी लागते. तेव्हा गणपती प्राप्त होतो, तेव्हा बुद्धी प्राप्त होते. प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धि नदिये, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पार्वती, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुशवी, गणपती गजानन महाराज की. काय सांगितलंय हो? प्रारंभी विनती करू गणपती. कोण आहे तो? विद्या दया सागरा, जो विद्येचा सागर आहे. विद्या म्हणजे कशाला म्हणतात हो? आपण जे शिकतो ते नाही,
सा विद्या या विमुक्तये, संसाराच्या बंधनातून मोहाच्या पाशातून जी मुक्त करते त्यालाच विद्या असं म्हणतात. आणि आजचे एज्युकेशन म्हणते जे अडकवते ती विद्या. सा विद्या या विमुक्तये, जी मुक्त करते. म्हणून अशी विद्या जर प्राप्त करून घ्यायची असेल तर गणपतीच्या पायाशीच जावं लागतं. विद्या तया सागरा. पुढे काय म्हणतात? अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती आराध्यम कृष्ण. फार महत्वाचा विषय बरं, बुद्धी आणि मती. आपण बोलताना म्हणतो बुद्धी काय मती काय सगळं एकच नाही बरं. बुद्धी म्हणजे बुधता, ज्ञान, आणि मती म्हणजे त्या ज्ञानाची इम्प्लिमेंटेशन पॉवर. आमच्या गुरुजीने सांगितलंय मध्ये मध्ये इंग्लिश बोलत जा म्हणजे तुला कोणी बॅकवर्ड समजणार नाही. त्यामुळे मी ठरवलंय 5 वाक्य पाठ करायचे, मध्ये मध्ये चिपकवायचे. अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे. बुद्धी म्हणजे जे ज्ञान आपण प्राप्त करतो, जे शिक्षण आपण प्राप्त करतो त्याचाही आमचा मेंदू डेव्हलप होतो, ती बुद्धी. आणि त्या ज्ञानाचा योग्य वापर करण्याचा विवेक म्हणजे मती. तर बऱ्याचदा आपण म्हणतो ना एवढं शिकला पण अक्कल काही आली का? बुद्धी आली, मती नाही आली. आणि नाही तर कधी कधी काय होतं, 5वी फेल जगाला शिकवतात. मराठीत एक पुस्तक आहे नापास मुलांची कथा. त्याच्यामध्ये सगळ्या अशा महापुरुषांचं वर्णन आहे जे शैक्षणिक क्षेत्रात नापास झाले पण काही वर्षांनी त्यांचा धडा शिक्षण महामंडळाने घेतला. किती लोक सांगू, कोणी खेळामध्ये, कोणी कलेत श्रेष्ठ आहे, कोणी खेळामध्ये श्रेष्ठ आहे, कोणी वैज्ञानिक आहेत, कोणी डॉक्टर आहेत. पण काय नापास मुलांची कथा, कारण त्यांना मती आहे. त्या मतीचा, त्या बुद्धीचा योग्य वापर करण्याचा विवेक. आणि हे दोन्ही जर पाहिजे असेल ना, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती आराध्यम ईश्वर. आणि आपण म्हणतो गणपती विघ्न हरताय, हो चिंता दूर करतो, क्लेश दूर करतो. पण करतो म्हणजे काय करतो? हो ज्याने आपल्या जीवनाचं योग्य नियोजन केलं, गणपतीच्या कृपेने ज्याला बुद्धी झाली, ज्याला विवेक साधला, त्याला पुढच्या गोष्टी होतील का? चिंता, क्लेश आणि दरिद्र हे तीनही होणारच नाही. इथून सुरुवात का? कारण आपल्या जीवनाचं योग्य नियमन त्याला जमलेलं आहे. आपल्याकडे असलेल्या संसाधनाचा योग्य उपयोग त्याला कळलेला आहे. आणि ज्याला गणपतीची साधना केली त्याचं मन पक्क आहे, त्याला विवेक आहे, त्याला श्रद्धा आहे, त्याला भक्ती आहे, त्याचा पाया मजबूत आहे. कल्पना करा हो, आपण सगळे जेव्हा लहान होतात, मी नाही बरं, आपण सगळे, तेव्हा डिप्रेशन, एन्झायटी हे शब्द तरी कधी ऐकले होते? आज किती असतात? अगदी 5-5 वर्षाची मुलं सुद्धा डिप्रेशनच्या गोळ्या खातात. जे वरिष्ठ कीर्तनकार आहेत ते बऱ्याच वेळा म्हणतात की आजकाल मुलं मास्तरांमुळे आत्महत्या करतात. आमच्या लहानपणी आमच्यामुळे मास्तर आत्महत्या करायचं. हे अवस्था का निर्माण झाली? कारण कुठेतरी पाया गडबडला, कुटुंब व्यवस्था हल्ली, गणपतीची बुद्धिमत्ता हल्ली आणि गणपतीचा विवेक हल्ला. आम्हाला आमच्या जीवनाचं नियमन करता येत नाही, नियोजन करता येत नाही. आमची मुलं मोबाईल मध्ये काय बघतायत, किती वेळ बघतायत, का बघतायत, कधी उठतायत, कधी झोपतायत, काहीतरी ते विचार करतोय का?
आज घराघरात अवस्था काय, रडतोय का घे मोबाईल, जेवत नाहीये का घे मोबाईल, झोपत नाहीये का घे मोबाईल. त्याच्यामुळे पुढे जाऊन काय होतं, हा जेवत नाही म्हणून मोबाईल देतात, हा झोपत नाही म्हणून मोबाईल देतात, हा झोप राहत नाही म्हणून मोबाईल देतात. आणि पुढच्या वेळेस आई वडिलांना झोप लागत नाही, त्यांना भूक लागत नाही, त्यांना काही कळत नाही, इतके हे मोबाईल वापरायला. आमच्या इंदोरला परवाची घटना, एका वडिलांनी महिन्याच्या अंती 5,000 रुपये मुलाच्या हातात दिले. म्हणजे बाळा घे. कशाला बाबा? नाही म्हणे तुझी सॅलरी आहे म्हणे, तुझी पगार आहे. मी काय काम केलं? काही नाही म्हणे, 4 वाजता मी उठतो, 3 वाजतापर्यंत तू मोबाईलच चालवतो. चौकीदाराची काय गरज, त्याला काढला, त्याची पगार तू ठेवतो. काय अवस्था आहे? आपण काय शिकतो आमच्या देवांकडून, काय शिकतो आमच्या विग्रहांकडून. आपण गणपती बसवतो, डीजे लावतो, नाचतो, गातो, पण गणपती का हेच कळत. म्हणून संत आम्हाला सांगतात, विचारपूर्वक सांगतात, चिंतन करून सांगतात की तुम्हाला तुमचं जीवन यशस्वी करायचं असेल प्रत्येक क्षेत्रात, विद्यारंभे विवाहेच सण, प्रत्येक क्षेत्रात विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्हाला जर तुमचं जीवन यशस्वी करायचं असेल, समृद्ध करायचं असेल, निर्विघ्न करायचं असेल, तर गणपतीला पर्याय नाही. बरं, गणपतीच्या भक्तीला पर्याय नाही, गणपतीच्या श्रद्धेला पर्याय नाही, गणपतीच्या नियोजनाला पर्याय नाही. पण हे सगळं जमावं असं वाटत असेल ना, तर एकच मार्ग आहे हो, अनन्य मनानं, अनन्य साधनेनं, अनन्य भक्तीनं त्या गणपतीच्या चरणाशी शरण जायला हवं. म्हणून आमचे मोरया गोसावी आम्हाला पूर्वपद्यामध्ये सांगतात, गजानन ध्यायी प्राण
कीर्तनाच्या परंपरेप्रमाणे 2 मिनिटं गजर करूया. हाताना टाळी, मुखानं गोड नाम. हे बोलून 9 दिवस आपल्याला छळणार आहे. त्यामुळे सहन करून घेणे. हाताने टाळी, मुखानं गोड नाम गाऊया आणि मग चरित्र भागाकडे जाऊया. ओम गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो आपल्याकडून येणारा प्रतिसाद कसं ना साध देणे कशी खरे. आपल्याकडून येणारा प्रतिसाद म्हणजे आमचं टॉनिक. जगदंबा मैया की आवाज मनातून गेला पाहिजे. कळलं पाहिजे कीर्तन आहे. नाही कळलं पाहिजे उत्सव आहे. उत्सव म्हणजे उत्साहाचं प्रतीक म्हणजे उत्सव. तरी चेहरे सगळे इथे प्रसन्न दिसत आहेत बरोबर. नाही तर बऱ्याच वेळा उत्सवामध्ये जातो सगळे वापरले. आणि गोव्याची एक खासियत आहे की एखादा विषय एखादा निवड चटकन कळतो. कुठल्या गावात तिसऱ्या दिवशी फोन येतो गुरुजी परवाची बोलला ते बरोबर होतं पण असं काही इतकं नाही. त्यामुळे आनंदाचा विषय. गजाननाला शमिका गजाननाला शमिका
करतो कथा कथा गणपतीला जसं जास्वंदीचं फूल प्रिय, जशा दुर्वा प्रिय, तसं शमीही गणपतीला शमिका रुचते. आमच्या पूर्वजांनी, आमच्या पूर्वसुरींनी काव्यामध्ये किती सुंदर कल्पना संकल्पना मांडून ठेवली आहे. गजाननाला शमिका. आता हा शमिका शब्द धरायचा. गजाननाला शमिका रुचते म्हणजे शमीपत्र आवडतात. पण एवढा तर भागत नाही. गजाननाला शमी का रुचते? ह्या एका कामध्ये चमत्कार आहे. गजाननाला शमिका रुचते आणि गजाननाला शमी का रुचते असा प्रश्न कुणी विचारला? पार्वतीनं महादेवाला विचारलं. लहानपणी परीक्षेत उत्तर लिहिलीत ना, कोण कोणास म्हणाले? हा प्रश्न पार्वती मातेनं महादेवाला विचारला. असं कोण म्हणालं? तर असे आमचे महामती व्यास पुराणाची कथा. पार्वतीने महादेवाला विचारलं, कहो गजाननाला शमी का रुचते? आणि महादेवाला सांगायला सुरुवात केली, प्रिये श्रवण तू करी, प्रिये श्रवण तू करी, चरित हे असे बोधक. त्याच्या मागे एक कथा आहे बरं. आपल्या पुराणाचा हा गोडवा आहे. प्रत्येक तत्वाच्या मागे एक कथा लावून दिली म्हणजे लोकांना ऐकायला बरं वाटतं. नाही तर फक्त आपण ज्ञान देत बसतो नाही घेत करतात बुवा. त्यामुळे प्रत्येकाच्या मागे कथा आहे. असं महादेव म्हणाले, प्रिये श्रवण तू करी, चरित हे असे बोधक. पुरातन कथा असे, प्रियव्रताख्य भूपालक. प्रियव्रत नावाचा एक राजा होता. काय नाव? प्रियव्रत. ज्याला आपलं व्रत आवडत होतं. म्हणजे काय? ज्याच्या जीवनाचं नियोजन होतं आणि तो आनंदानं ते नियोजन पाळत होता. पुरातन कथा असे, प्रियव्रताख्य भूपालक. कसा होता राजा? असे उचित भाषणी, धवल कीर्ती तो धार्मिक. उत्तम कीर्ती होती, उत्तम कार्य होतं आणि त्यामुळे प्रजेस बहु आवडे, सकळ भूवरी. संपूर्ण भूमितलावर ज्याच्या चारित्र्याचा, ज्याच्या कीर्तीचा, ज्याच्या पराक्रमाचा एक उत्तुंग आदर्श होता असा राजा हा प्रियव्रत. आणि आता सगळ्यांना पाठ असलेल्या कथेप्रमाणे ह्या राजाला 2 राण्या होत्या. एक आवडती, एक नावडती. प्रत्येक कथेत हे असतच.
एकीचं नाव कीर्ती. काय नाव? कीर्ती. ती नावडती. आणि दुसरीचं नाव प्रभा, ती आवडती. बघा रूप किती छान आहे ना. आपण कीर्तीच्या मागे नाही लागत, प्रभेच्या मागे लागत. कीर्ती म्हणजे काय? जी कुठल्याही परिस्थितीत पसरते, पण जिला प्राप्त करून घेण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात. काहीतरी मेहनत करावं लागतं, काहीतरी विशेष करावं लागतं, काहीतरी विशेष करावं लागतं. आणि प्रभा साधा बल्ब लावा तरी फार आवड नाही. काहीतरी चांगलं केलं तरी प्रभा पसरते, पण कीर्ती पसरायला वेळ लागतो. म्हणून आपली अवस्था तशीच राजाची अवस्था. प्रियव्रत नाव राजाचं, कीर्ती राणी नावडती, प्रभा राणी आवडती. खरं सांगू का, सगळे घरचे बसले म्हणून सांगतो. कोण आवडते आणि कोण नावडती हे पाठ करता करता 5 दिवस कळतच ते नेमकं काय. पण रूपक आलं की लगेच कळतं. कीर्ती ही नावडती होती, प्रभा ही आवडती होती. त्या प्रभा राणीला एक पुत्र होता. त्या पुत्राचं नाव पद्मनाभ. आणि कीर्ती राणी नावडती असल्यामुळे काय अवस्था, तिच्याकडे राजा लक्ष देत नव्हता. याच महालामध्ये जेवण, झोपणं, खाणं, पिणं, सेवा करून घेणं सगळं इकडंच. वडील कीर्ती ती करीत नीच सेवा. वडील कीर्ती ती करीत नीच सेवा. अनेक वर्ष झाली, पण एक पत्नी असल्याची हक्काची जागा कीर्तीला ते मिळाली. त्यामुळे एक दिवस तिने विचार केला की जेव्हा ही प्रभा राजवाड्यात असेल तेव्हा राजाच्या महाली जायचं, माझ्या पती परमेश्वराची सेवा करायची. बघा बरं, मत्सर नाही आला म्हणा, माझ्या पती राजाची सेवा करायची. आणि म्हणून एक दिवस ती प्रभा राणी महालात नाही हे बघितल्यावर ती राजाच्या महालात गेली आणि आपल्या पतिराजांचे पाय चेपू लागले. लग्नानंतर पतीचे पाय चेपायचे आधी, आताच मी सांगतो. वडील कीर्ती ते करीत नीच सेवा. सुरित पतिपादा सवतीनेच देवा. ती पाय चेपायला बसली आणि कोणीतरी प्रभा राणीला सांगितलं, अगं ती कीर्ती राजाच्या महालामध्ये जाऊन राजाचे पाय चेपतील, लक्षात ठेव, तुझ्यापासून फिरावून होईल राजाला. याला म्हणतात पलकेकान. सुरित पतिपादा सवतीनेच देवा. हकुनी तिला मगटीने म्हणली कीर्ती. हकुनी तिला डाण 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 करते प्रभा राणी आली. लाट लावून त्या कीर्ती राणीला बाहेर काढली. ती बिचारी रडत रडत काय करणार. हकुनी तिला मगटीने म्हणली कीर्ती. करू प्राशन विष्मणे हरो कीर्ती. करू प्राशन विष्मणे हरो कीर्ती. करू प्राशन विष्मणे हरो कीर्ती. हरो कीर्ती. हाकू केलं त्याला त्या महालातून बाहेर, लाट मारून बाहेर काढ. अरे जा, या राजावर माझा अधिकार आहे. कुठे आली? रडत रडत ती कीर्ती राणी तिच्या स्वतःच्या महालात आली. तिला इतका अपमान वाटत होता, अपमानापेक्षा दुःख वाटत होतं की प्रभा राणी तसं वागली तर वागली, राजाही काही बोलला नाही, राजाही काही बोलला नाही. म्हणून आता ही अशी अकीर्ती आणि अपकीर्तीनं जगण्यापेक्षा
आता विषच खाते आणि जीव देते. पण म्हणतात ना, बुद्धी कर्मानुसार आहे. जसे तुमचे कर्म असतील ना तशी तुमची बुद्धी चालते. कुठेतरी मनामध्ये विचार आला, नाही नाही नाही, विष कोण जीव नाही द्यायचं. अरे जीवन हे संघर्षाचं नाव. असं जीव देऊन पळून जाणे म्हणजे त्या भगवंताचा अपमान, ज्यानं तुम्हाला जन्म दिला. जीव नाही द्यायचा. आणि अचानक लक्षात आलं की कोणीतरी म्हणतं स्वतःचं दुःख वाटलं की कमी. स्वतःचं दुःख वाटलं तर कमी होतं. पण शास्त्र सांगतो वाटेल त्याला सांगत बसू नये. आता एकाला सांगितलं तर कधी जगात परत आपल्याचकडे येतं आपल्याला कळत नाही. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलंय आपल्या गुरूंना आपलं दुःख सांगावं, आपल्या सद्गुरूंना, आपल्या इष्टदेवतेला, आपल्या भगवंताला आपलं दुःख सांगावं. हे त्या राणीच्या लक्षात आलं आणि लगेच आपल्या राजगुरूंना बोलवून घेतलं. भूप गुरुने देवल, भूप गुरुने देवल. देवल नावाचे राजगुरू त्यांना बोलावणं घडलं. आणि भूप गुरुने देवल ऐकून आले त्वरित राणीकडे. भूप गुरुने देवल ऐकून आले, ऐकून आले त्वरित कीर्तीकडे. आले राजा, त्यांना नमस्कार केला, मंचकावर बसवलं, त्यांची पाद्यपूजा केली आणि आपलं दुःख सांगायला सुरुवात केली. गुरुवर काय करू, अशी अवस्था आहे. इतके वर्ष झाले मला साधा दासीचाही मान मिळत नाही. असं करावं, फार त्रास होतो. असं वाटतं विष पिचणे जीव देते. गुरुजींनी म्हणावं असं करू नको. अगं तो गणपती आहे ना, तो सगळ्यांचा पालन करताय, तो विघ्न हरताय, तो सगळ्यांचं लक्ष ठेवतो. बरं, तो दयेचा सागर आहे. कारुण्ययुक्त होणे, कारुण्ययुक्त होणे. गणपती पूजा करी मुली निकडे. राम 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 हरे हरे राम, राम राम हरे हरे राम, राम राम हरे हरे राम, राम राम हरे हरे राम. कारुण्ययुक्त होऊन गणपती पूजा करी मुली निकडे. आणि कीर्तन म्हटलं आर्याने म्हटली बुवांनी आर्या म्हटलीच नाही. बुवा असं नको बुवा म्हणून म्हटली बुवा. राजगुरूला सांगितलं मुली गणपतीची सेवा करतात आणि एक काम करायचं, आजपासून 1000 दुर्वांची जुडी गणपतीला म्हणतात रोज रोज. आणि खाली अंडरलाईन स्वतःच्या बागेमध्ये. आता कसं होतं, 1008 बेलाच्या पानांचा संकल्प आहे श्रावणात. अख्ख्या गोवाची बेलाची पानं संपवतो की नाही बघत. 1008 पानं मी वाहीन, सगळ्या गोवाची पानं संपतील असं नाही म्हणा. गुरुजींनी म्हटलं 1000 दुर्वांची जुडी रोज व्हायची स्वतःच्या बागेतली. कीर्ती राणी प्रतिदिनी भजनी प्रपूजा. आणि लागली ओम गणपतये मुदाकरात् मोदकं सदा विमुक्ति साधकम्. गणेश पंचरत्न,
गजानना माझ्या मनामध्ये काय तू सांगतोस? माझी अवस्था काय आहे हे तू सांगतोस? माझ्या मनामध्ये पाप नाही, माझ्या मनामध्ये मत्सर नाही, माझ्या मनामध्ये ईर्ष्या नाही. गजानना मला माझ्या हक्काची जागा मिळायला हवी, हक्काची जागा मिळायला हवी. हक्काची जागा मिळायला हवी. ओम गं गणपतये रोज 1000 दुर्वांची जुडी प्रणम्य शिरसा देवं गौरी पुत्रं विनायक. दुर्वांची जुडी वापी कीर्तिराणी प्रतिदिनी भजनी प्रभूंच्या दूर्वासा विपिनी सख्या प्रियाच्या. तिच्या सख्यांना रोज 1000 दुर्वांच्या जुडी करून आणायचं काम दिलं होतं. तेवढाही वेळ ती गणपतीपासून दूर जात नव्हती. कीर्तिराणी प्रतिदिनी भजनी प्रभूच्या दूर्वासा विपिनी सख्या प्रियाच्या. पण 8-10 महिने झाले आणि ज्येष्ठाचा उन्हाळा सुरू झाला आणि ज्येष्ठामध्ये दुर्वा मिळत नाही. खूप शोधलं हो पण नाही मिळाला. ज्येष्ठा सत्यान मिळती शमीपत्र आणि ताती. आता काहीतरी घेऊन जावं म्हणून 1000 शमीची पानं घेऊन. ज्येष्ठा सत्यान मिळती शमी आणि ताती. येती सत्वर ग्रहा शमिती सडेती. त्या सखींनी म्हटलं, राणी साहेब आज दुर्वा नाही मिळाल्या, खूप प्रयत्न केले आपण नाही. त्यामुळे 1000 शमीची पानं आणली आपण, ते पाहावं आणि आपलं व्रत पूर्ण करावं. तशी भगवंताची इच्छा म्हणून राणीने त्या 1000 शमीपत्रांचा अभिषेक त्या गणेशाला केला. पण मनामध्ये दुर्वा नाही म्हणून कुठेतरी रुखरुख लागत राहिली. आता जोवर दुर्वा मिळत नाही तोवर अन्नप्राणी त्याग करीन असा संकल्प केला आणि रोज 1000 शमीपत्र वाहू लागले. आणि 1 महिन्याभरानंतर दर्शन दो. स्वप्नामध्ये सिद्धिविनायक म्हणाले, अगं दुर्वा जितक्या मला प्रिय आहेत ना तेवढंच शमीपत्र ही प्रिय आहे. तू 1000 शमीपत्रांनी मला जे पूजन केले, जो माझा अभिषेक केलाय त्याच्याने मी अतीव प्रसन्न आहे. काळजी करू नकोस. आता तुझे चांगले दिवस येणार आहेत. लवकरच तुला एक पुत्र प्राप्ती होईल. आणि पुढे म्हणाले, पण तो पुत्र 4 वर्षाचा झाला की मृत्यू पावेल. पण गणपती आहे हो. पुढे बोलले, काळजी करू नकोस. गृत्समद ऋषी येतील आणि ते तुझ्या पुत्राला जिवंत करतील. जा, काळजी करू नकोस आणि आपल्या व्रताची साध्यता कर. पहाड झाली. राणीनं गुरुजींना बोलवलं, आपलं स्वप्न सांगितलं आणि गुरुजींनी त्या राणीला नमस्कार केला. अहो, आमचं आयुष्य गेलं पण आम्हाला कधी असं दर्शन मिळालं नाही. मी खरंच भाग्यवान आहे. पुढे कीर्तीला पुत्र एक होई. काही काळानंतर दिवस फिरू लागले. प्रभाराणीला कुष्ठ झाला आणि तिच्या कर्माचे फळ सुरू होण्याची वेळ आली. आता काय करावं? राजानं तिला महालाच्या बाहेर काढलं, दुसऱ्या महालात ठेवलं आणि वर्षभराच्या तपश्चर्येचं, वर्षभराच्या साधनेचं तेज कीर्ती राणीच्या मुखावर चढू लागलं. आणि राजा इकडे वळू लागला. आणि काही काळानंतर पुढे कीर्तीला पुत्र एक होई. पुढे कीर्तीला पुत्र एक होई. पुढे कीर्तीला पुत्र एक होई. बहुत सुंदर तो नवकन्याई. पुढे कीर्तीला पुत्र एक होई. बहुत सुंदर तो नवकन्याई. बहुत सुंदर तो
संपन्न केला राजाने पुत्र जन्माचा आनंद. आणि त्या मुलाचं नाव ठेवलं क्षिप्रप्रसाद. काय नाव ठेवलं? क्षिप्रप्रसाद. किती सुंदर नाव आहे. पाठ करायला आठवडा, म्हणण्याची प्रॅक्टिस करायला महिनाभर. आत्ताच बरं आहे, बंटी शंटी चौंटी मोंटी त्या नावाचा काहीच अर्थ नाही, म्हणून त्यांच्या जीवनाला पण काही अर्थ नाही. आमच्या शास्त्रामध्ये नामाचं सुद्धा शास्त्र आहे. नाव कसं ठेवावं याच्या पण मर्यादा आहेत. म्हणजे गणपती नियोजन आहे. त्याचं नाव ठेवलं क्षिप्रप्रसाद. आणि तो मुलगा म्हणजे बाप से बेटा सवाय, बाप से बेटा सवाय. बुद्धी, युक्ती, चतुरता, सामर्थ्य, श्रेष्ठता सगळं घेऊन आणि दिसायला राजस सुकुमार मदनाचा पुतळा असा दिसायला सुंदर. कुठल्याही ब्युटी पार्लरमध्ये जाता. आणि हा उत्कर्ष बघितला आणि प्रभा राणीला काही सहन होईना. प्रभा राणीला काही सहन होईना, काही सहन होईना. आणि तिनं काय केलं? एक दिवस इतका मत्सर वाढला, इतका मत्सर वाढला की त्या मुलाच्या दूध भातामध्ये विष घालून मुलाला खायला. विष उतरिते भिनले बाळा, विष उतरिते भिनले बाळा, विष उतरिते भिनले बाळा, विफळ होई नेमकी बाळा. पूर्ण सर्वांगामध्ये विष उडाला. तो काळा निळा करायला लागला. राजा चिंतातून झाला, राणी चिंतातून झाली. सगळे प्रयत्न करून झाले, पण तो मुलगा काही मुलगा नाही उठला तर नाही. राजाने टाहो फोडावा, राणीने टाहो फोडावा. संपूर्ण महालामध्ये हृदय सुरू झालं. नाही उठला. संपूर्ण अंग काळं निळ पडू लागलं. विष अंगामध्ये भिनू लागलं. आणि मुलगा मृतप्राय झाला. कीर्ती राणीने यत्न केला, निष्फळ तो ठरला. निष्फळ तो ठरला. काही उपाय झाले ना, काही उपाय झाले ना. आणि अचानक भगवंताची कृपा म्हणून गृत्समत ऋषींची स्वारी आली. राणीला साष्टांग नमस्कार करावा, राजाला साष्टांग नमस्कार करावा, गुरुजींना सांगावं भगवान ऋषीवर अशी अवस्था आहे हो आमच्या मुलाची, अशी अवस्था. गुरुजींनी म्हणावं काळजी करू नकोस, मी त्यासाठी चालले. या कीर्ती राणीनं काही वर्षापूर्वी गणपतीला 1000 शमीची पानं वाहिली. कीर्ती राणी त्या शमी पानं वाहण्याचा पुण्य जर तो आपल्या मुलाच्या हातावर सोडशील तर हा तुझा मुलगा लगेच उठून बसेल. आणि काय विचारता हो, कसला वेळ होता. राणीने हातामध्ये उदक घ्यावं. सत्वर पुण्य सुतासी दिधले,
प्रसाद नावाचा पुत्र जिवंत होईल. ते उदक सोडलं आणि एखाद्या झोपेत उठावा तसा तो मुलगा उठून बसला. पूर्ण राज्यामध्ये आनंद आनंद हर्षोल्लास. राजा राणीच्या आनंदात गगनात मावेना हो. त्यांचा आनंद कसा वर्णन करावा इतका बाबा राजाचा आनंदाला नाचू लागला. आणि मग दोघांनी त्या वृक्षामध्ये ऋषींना नमस्कार केला. भगवंता ऋषीवरा सद्गुरुदेव तुमच्या प्रेरणेनं तुमच्या आज्ञेनं हे काम झालं. तुमच्या प्रेरणेने हे काम झालं बरं. आणि ऋषीवरांनी म्हणावं माझ्यामुळे नाही बरं. तुझी गणपतीची सेवा केली, जे जीवनाचं नियोजन केलं, कुठलाही मत्सर न ठेवता, कुठलीही ईर्ष्या न ठेवता, जे भगवान गजाननाची सेवा केली, जे शमीपत्र भगवान गजाननाला वाहिली, त्यांच्या जीवनातून शिकून स्वतःच्या जीवनाचं जे नियोजन केलं, स्वतःच्या जीवनाचं जे नियमन केलं, संयमन केलं, त्याच्यानं मी काय साक्षात गणपती प्रसन्न आहे. काळजी करू नकोस, काळजी करू नकोस. म्हणून अशीच भगवान गणेशाची सेवा, गणेशाची पूजा तुम्हा मला प्राप्त होते. ही सदिच्छा व्यक्त करून आजच्या कीर्तनाला इथे विश्रांती देऊया. भगवान गजाननाच्या जीवनातून आम्हाला काय शिकायचंय, भगवान गजाननाच्या जीवनाचं चिंतन करून आपलं जीवन कसं समृद्ध करायचंय हा विचार आजच्या कीर्तनात घेऊन आपल्या घरी जायचंय आणि त्याचं चिंतन करायचंय. आणि म्हणून आमचे गोसावी म्हणतात देव गजानन ठाई प्राण्या, देव गजानन ठाई, देव गजानन ठाई प्राण्या, देव गजानन ठाई. जास पाहता भवश्रम केला ते सुख बोलूका. देव संस्थेच्या नियमनाप्रमाणे 10 वाजता आरती होईल 9:55 तत्पूर्वी जो संकल्प इथे झालेला आहे श्रीराम जयराम जय जयरामच्या जपाचा तो आपण जप उर्वरित वेळेपर्यंत करूया आणि मग यथासमय आरती होईल. सगळ्यांनी हात जोडायचे आणि जप करायचा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय
Shri Ram
Jai Ram,
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम
प्रभावता 51 रुपया प्रभावता 1100 रुपया प्रभावता 1100 रुपया प्रभावता 1100 रुपया प्रभावता 1500 रुपया प्रभावता 1600 रुपया प्रभावता 2001 रुपया प्रभावता 2100 रुपया प्रभावता 2100 रुपया प्रभावता 2100 रुपया प्रभावता 3000 रुपया प्रभावता 3100 रुपया प्रभावता 3500 रुपया प्रभावता 3600 रुपया प्रभावता 4000 रुपया प्रभावता 4100 रुपया प्रभावता 4500 रुपया प्रभावता 4600 रुपया प्रभावता 5000 रुपया प्रभावता 5100 रुपया प्रभावता 5100 रुपया प्रभावता सांगता पहिले 5100 रुपया प्रभावता 5100 रुपया प्रभावता 5100 रुपया प्रभावता सांगता दुसरे 5100 रुपया प्रभावता 5100 रुपया प्रभावता 5100 रुपया प्रभावता सांगता दुसरे 600 नमो पद्मे पद्मोद्भव जननि अम्बे तुल नमो महामाया छाया धृतकमलहस्ते तुल नमो जगन्माता दाता जगदहितकर्ता तुल नमो महालक्ष्मी देवी सकल सुरपूज्या तुल नमो सदा सौभाग्याची परम वरदा तूच प्रतिमा असा विश्वामध्ये प्रचलित तुझा थोर महिमा असाही संसारी तुझ विनसे सार सकला दया सिंधू बंधू जनक जननी तूची मदला कुळाची विद्येची सकल गुणवृद्धी तुझमुळे सुखाची पुण्याची गती तुझमुळे नित्य सुफळे निराधारालया तुझ विनसे आप्तहि कुणी अनाथांची माता जननी अससी तू त्रिभुवनी हिरण्याची कांती हरी चपला तू प्रमुदिनी महाविष्णु जाया कमल नयना तू विजयनी रणी सेनेच्या तू गमन समयी सोबत असे यशानंदादाही त्वरित फलदायी करीतसे समुद्राचे पूर्वी मंथन करिता तू प्रगटही कृपा औदार्यादी शुभ यश गुणाने नटली सती सावित्री तू मदन जननी तू मधुमती प्रमातारा गौरी जनक दुहिता तू भगवती तुझ्या या गोमांती परम सुख देवास घडला जिथे वंदे वाडी तव नित कृपेने नटला अशा
निजपदी सदा स्थान निधरे मृगेंद्रालाही सेवक बनवनी तू नमविले यशी सट्टो फट्टो वरी सतत गे तू करी कृपा स्तुतीरामी गातो तव चरणिया उद्धरी जपा बहुधरणी दलादे पूजितागे तुलादे विधर किरण मागे पूर्वे कामरादे स्तवन नमन माधे देवदास्त्री करोनी निधतव गुणमागी गाउदे नित्यवाणी दुरित विकल सारे धारविया मनाचे कमन करी मनाला सत्वरी दिव्य साचे गणित तव मजीवी दीन धारो मनाने त्वरित करी मनागे धन्य तू दर्शनाने महालक्ष्मी महामाये दुःख संतापहारिणी पावनं कुरु मे देवी धनधान्य प्रदायिनी श्री जगदम्बा जय जगदम्ब बुलयो